नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आईचे खबरो. कारवार नगरसभा व्याप्तीच्या गांधी मार्केटाच्या गुपचूप कामाबद्दल काँग्रेस सदस्याल्या विरोधात जेसीबी आणि टिप्पर चालकांन केले पलायन. कारवार नगरसभे व्याप्तीच्या सविता सर्कला लागी गांधी मार्केट नावाची जुनी व्यापारी संकुल 11 फेब्रुवारी 2020 सालात त्यावेळेच्या सत्ताधारी बीजेपी सरकाराल्या अवधीत त्या जुन्या गांधी मार्केट जाग्यार नवीन व्यापारी संकुल बांधचे या उद्देशान कसलीच ब्लूप्रिंट म्हळ्यार नीली नक्षा तयार करनासतना अकस्मात त्यावेळेचे आमदार रुपाली नायक आणि नगरसभेचे बीजेपी सदस्यान मेळून ते जुने व्यापारी संकुल मोडिले. त्यांना काही जण त्यांच्या विरुद्ध कोर्टात गेले. त्यावेळार काहीच काम करनासतना सत्ताधारी पक्ष आता कसलोच नगरसभेत ठराव करनासतना आज शुक्रवाराक सकाळपराक 5 वाजता नगरसभेचे नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि बीजेपीचे काही सदस्यां मेळून या मोडिल्या गांधी मार्केटाची माती जेसीबीच्या सहाय्यान टिप्परात भरून होताना नगरसभेच्या काँग्रेस पक्षाच्या सदस्याक कळतरेत तेमी घटनास्थळार हजर जावन बीजेपी अध्यक्षाक, उपाध्यक्षाक आणि सदस्याक घेराव घालून जाब विचारलो की ही माती भरून व्हरतात खंय. आम्ही नगरसभेचे जनप्रतिनिधी असून आमकां विश्वासात घेनासतना नगरसभेची आस्ती गुपचूप लूट करतात काय कितें म्हूण धारेर धरले. त्यांना नगरसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्यान बीजेपीचे काही नगरसभा सदस्य थंयच्यान जेसीबी आणि टिप्पर घेऊन जागो खाली केली घटना घडली. ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಎಲ್ಲ ಏನಂತ ನಗರಸಭೆ ಪ್ರಾಪರ್ಟಿಯಲ್ಲಿಂದ केंद्र रक्षणा खात्याच्या राज्यमंत्र्याक सांसद कागेरी हेमगेली स्थानिकाक न्याय दिवची मागणी. कारवार. केंद्र रक्षणा खात्याचे राज्यमंत्री श्री संजय सेठ हेमी बुधवार 21 ऑगस्टाक कारवारच्या भारतीय नौकादळाक भेट दिली तेन्ना तेमकां सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी मेळून स्थानिकाल्या विविध मागणीची पूर्तता करची विनंती तेमचे कडेन केली. सीबर्ड नौकादळात स्थानिकाक उद्योग तशेंच परिहाराची समस्या तशेंच प्रत्येक वर्साक पावसात नौदळाच्या कंपाऊंडा भायर जास्त प्रमाणात उदक साठिल्ल्यान अतिवृष्टीन उदक स्थानिकाल्या घरात वयता. ही परिस्थिती दर वर्साक जाता. हेच फुडें हेजे पुनरावर्तन जावन स्थानिकाक त्रास जावूं जायना हेजी काळजी घेवची नौकादळाची जबाबदारी आणि ती नियंत्रण हाडूं जाय अशी समज दिला अशें प्रसारमाध्यमांक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळात सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670.
अंकोला हरवाड तरंगामेट ग्रामस्थान शाश्वत योजनेची मागणी करून जिल्हाधिकारी मार्फत राज्य मच्छीमारी मंत्री हेमका अर्ज दिला, अन्यथा आंदोलनाचा इशारो। अंकोला तालुक्याच्या हरवाड तरंगामेट क्षेत्राच्या ग्रामवासियान कर्नाटक राज्याचे बंदर आणि मच्छीमारी मंत्र्याक डीसी मार्फत विनंती अर्ज दिला की संबंधित क्षेत्राच्या व्याप्तीत समुद्र किनारो वर्साक अतिवृष्टीन कातरतेर वयता आणि तितूतली झाडा माडा पण घरा पडिल्ली उदाहरणां आसात। हेजी पयली ग्रामपंचायती धन सगळ्या संबंधित अधिकाऱ्याक तसेच मुख्यमंत्र्याक मनवी दिला। मुख्यमंत्री शिरूर प्रकरणात घटनास्थळार येईल तेन्ना हरवाड तरंगामेट घटनास्थळ परीक्षण करून जात तितले बेगी क्रम घेता म्हण आश्वासन दिले, पण अजूनही काय जालें ना म्हण या अर्जे बरोबर हेजी पयली दिल्ले अर्जेची प्रत जोडून दिलात। हेजे बद्दल येवच्या 7 दिवसां भितर मंत्र्यान सरकाराचे दबाव घालून आमकां न्याय दिवचो, नापेक्षा जिवाक भिल्ले आमी हताश जावन सरकारा विरुद्ध संविधानात्मक आंदोलनाक सिद्ध आसात, अशें हरवाड तरंगामेट स्थानिकान जिल्हाधिकारी मार्फत सरकाराक अर्ज दिला। या वेळार MLC गणपती उळेकर हाजर आशिल्ले। या लोकांक कसो आणि केन्ना न्याय मेळटा तेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।